हाय फ्रेंड्स, आज मी लहान मुलांसाठी झटपट होणारी चॉकलेट माऊसची रेसिपी घेऊन आलेली आहे आणि डेझर्टमध्ये मुलांना ही खूप आवडणार आहे. आणि आपण घरामध्ये चॉकलेट आणि व्हिप क्रीम असले की झटपट मुलांना बनवून देऊ शकतो. चला तर मग बघूया आपण चॉकलेट माऊसची रेसिपी. या प्रकारे मी तुम्हाला रेसिपी दाखवते. हे मी 200 ग्रॅम डार्क चॉकलेट घेतलेलं आहे, चॉकलेट कंपाऊंड, आणि याची मी बारीक पीसेस करून घेणार. डार्क चॉकलेटचे बारीक पीसेस करून घेणार मी चॉकलेट कंपाऊंडची. हे चॉकलेट आता मी बारीक केलेलं आहे आणि आता एका छोट्या गंजात काढून घेणार मी याला मेल्ट करण्यासाठी. आपल्याला कोणत्या पण स्टोअरमध्ये भेटते हे चॉकलेट, डार्क चॉकलेट आपल्याला, आणि याची प्राईजही कमी असते. या गंजावरती ठेवणार, या खालच्या छोट्या गंजामध्ये पाणी ठेवलेलं आहे मी, आणि त्याच्या वाफेवरती आपण याला मेल्ट करून घेणार. आता पाणी आपण याला नाही लागू द्यायचं वरच्या गंजाला. या प्रकारे आपण असं ठेवायचं त्याला, आणि आपलं हे डार्क चॉकलेट एकदम मेल्ट होणार आता यानी 2 मिनटातच. लहान मुलांना आवडणार, पटकन होणारे डेझर्ट हे आपण पटकन करून देऊ शकतो मुलांना. या प्रकारे चॉकलेट मेल्ट झालेलं आहे आपलं, आणि आपण याला थंड होण्यासाठी ठेवणार. आता असंच साईडला ठेवून द्या आपण थंड होण्यासाठी. आणि व्हिप क्रीम घेतली मी आता ही 200 ग्रॅम. आता या व्हिप क्रीममध्ये मी शुगर ॲड करणार 3 चम्मच. तुमची क्रीम जर स्वीट असली तर तुम्ही शुगर नका ॲड करू, आणि मी ॲड केली आहे, अनस्वीट आहे क्रीम तर. आणि या प्रकारे मी आता फेटणार या व्हिप क्रीमला. शुगर मिक्सरमध्ये बारीक करून घेतली मी साखर, आणि मग ती ॲड केली. या प्रकारे फेटणार मी त्याला. तुमच्याकडे जर व्हिप मशीन असेल तर त्याने फेटू शकता तुम्ही, बीट मशीननी. मी हातानेच फेटणार हिला या प्रकारे. आणि यानी पण होते आपल्या, आपण असं फेटली ना तर यानी पण व्हिप क्रीम चांगली बनते. थोडा वेळ लागते फक्त. चॉकलेट ॲड करणार आपण, डार्क चॉकलेट यामध्ये आता. या प्रकारे ॲड करून घेणार आपण पूर्ण चॉकलेट. आणि चॉकलेट ॲड केल्यानंतर आपण परत याला एकदा फेटणार. चांगलं या प्रकारे आपण फेटून घेणार याला. आणि आपले एकदम तयार आहे माऊस, चॉकलेट माऊस. आणि फ्रीजमध्ये क्रीम एकदम घट्ट असल्यामुळे खाण्यासाठी पण तयार आहे थंड, किंवा तुम्ही याला फ्रीजमध्येही ठेवू शकता थोडा वेळ. हे बघा, एकदम बनून रेडी आहे. आणि आपण याच्यावर बारीक केलेलं डार्क कंपाऊंड चॉकलेट ॲड करणार, ग्रेस केलेलं चॉकलेट. आणि मुलांना पटकन डेझर्ट म्हणून आपण खायलाही देऊ शकतो, किंवा आपण थोडा 1 तास फ्रीजमध्ये सेट करूनही देऊ शकतो. पटकन होणारी रेसिपी, आणि मुलांना घरच्या घरी एखादं डेझर्ट छोट्या मुलांना पाहिजेच असतं तर एकदम झटपट होणार आहे. तुम्हाला मी बनवलेली रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. आणि मला कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला माझ्याकडून कोणती रेसिपी बघायची आहे, जेणेकरून मी तुम्हाला ती दाखवन. आणि चला तर नवीन रेसिपीसोबत आपण भेटू. तोपर्यंत धन्यवाद.